ठाणे जिल्ह्यात राष्ट्रव्यापी धरणा संविधान व लोकशाहीच्या रक्षणासाठी बहुजन संघटनांचा इल्गार भारतीय संविधान व लोकशाहीच्या रक्षणासाठी तसेच आरएसएस भाजपा संलग्न शक्तींनी षड्यंत्रपूर्वक बीएमसी एफ आणि भारतमुक्ती मोर्चाच्या राष्ट्रीय अधिवेशनाची परवानगी रद्द केल्याच्या निषेधार्थ आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जिल्हास्तरीय धरणा आंदोलन करण्यात आले हे राष्ट्रीय अधिवेशन सव्वीस ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओडिशा येथे होणार होते ओबीसींची जातनिहाय जनगणना आणि ईव्हीएम संदर्भातील लोकशाही प्रश्न या महत्त्वाच्या मुद्द्यांवर हे अधिवेशन समर्पित होते मात्र परवानगी रद्द झाल्याने बहुजन संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे बीएएमसीईएफ भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय पिछाळ वर्ग मोर्चा बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन शांततामय व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले संविधानातील कलम चौदा एकोणीस व एकवीसचे उल्लंघन अभिव्यक्ती स्वातंत्र्य व संघटन स्वातंत्र्यावर बंधने घालण्यात आल्याचा आरोप आंदोलकांनी केला हे केवळ एका संघटनेचे नाही तर संविधानावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे आंदोलन आहे असा निर्धार व्यक्त करत मोठ्या संख्येने कार्यकर्ते युवक महिला विद्यार्थी व नागरिक सहभागी झाले संविधान वाचवूया लोकशाही टिकवूया असा संदेश देत आंदोलनाची सांगता करण्यात आली व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश जगताप श्री साम्राज्य न्यूज ठाणे साथियों आज थाना में भारत मुक्ति मोर्चा बहुजन क्रांति मोर्चा राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा इन सामाजिक संगठन की ओर से एक धरना प्रदर्शन चल रहा है इस तरह का धरना प्रदर्शन राज्य के अनेक जिला अधिकारी कार्यालय के सामने चल रहा है अभी इन्हीं सामाजिक संगठन के माध्यम से तो ये आज का ये धरना आंदोलन या ये मोर्चा या कोई सभा ये नहीं चल रहा है ये परसों से कई सालों से ये मामला चलता आ रहा है लेकिन अभी तक इनको न्याय नहीं मिल पाता देश की हालत इतनी दिन ब दिन खराब होती जा रही है शिक्षा रोजगार नौकरी सामाजिक स्तर राजनीतिक स्तर हर तरह के क्षेत्र के अंदर हलचल खलबली बची हुई है जो लोग देश पर शासन कर रहे हैं वो लोगों ने देश का हर एक हालत हर एक नागरिक को आने वाले समय में करने का काम कर रहे हैं और देश में जो भी आंदोलन कर रहे हैं वो माननीय मामन मेशराम के सिवा और कोई भी शख्स इस देश में सच्चा आंदोलन करते नजर नहीं आ रहा अभी अभी हम लोगों ने महानगर पालिका चुनाव देखा उसके पहले भी नगर परिषदों का चुनाव देखा उससे पहले भी विधानसभा लोकसभा का चुनाव देखा हर चुनाव के अंदर एवीएम के माध्यम से बड़े पैमाने में गड़बड़ी की गई जो सच्चा प्रतिनिधि देश के सेवा कर सके देश के अंदर नए नए अच्छे अच्छे कानून बना सके ऐसे लोगों को हरा कर जैसे इंसान को चुन के लाना ये आज की चुनाव प्रक्रिया के अंदर ये सब चल रहा है बहुत गलत मामला है ये अगर इसी तरह चुनाव एवीएम के माध्यम से होते रहे तो मुझे नहीं लगता कि भारत में समता स्वतंत्रता बंधुता और न्याय के आधार पर ये सिस्टम चलता रहेगा उसको रोकना चाहिए समाज का हर नागरिक समाज का हर घटक का काम है यह संवैधानिक मामला है अगर इसको नहीं रोका गया तो आने वाली कौम हमें माफ नहीं करेगी फिर एक ही लड़ाई ऐसी है जो सभी जाति धर्म के लिए एस तो सी एस टी एनडीडी ओबीसी अदर वैकवर्ड लोग जो भी भारत के निवासी है उनके फेवर में है उनके समर्थन में है मैंने भी चुनाव का दो बार अनुभव लिया अगर बहुजन मुक्ति पार्टी इस ब्राह्मणी व्यवस्था के ताटों में आंखों में काटा है तो हमने कुछ पैतरा बदलने का काम किया था हमने वो भी आजमाया और उन्होंने उसमें भी धांधली करके दो दो को चुन के लाया देख ले आप आने वाले समय में भी ऐसा होगा अभी कटक के अंदर इतनी शांतिपूर्वक तरीके से अधिवेशन चल रहा था जिसमें महत्वपूर्ण विषय जाति न्याय जनगणना था एवीएम का विषय था ऐसे महत्वपूर्ण विषय पर चर्चा होने वाली थी देश भर के विदेशी से विदेश से आए हुए लोग वहां पर चर्चा करने वाले थे इस बात की डर लगकर उन्होंने ग्रामीण व्यवस्था के दलाल भरने लोगों ने वहां के प्रशासक ने उस अधिवेशन को रोका कई लाखों करोड़ों खर्चा करने के बावजूद सारा मामला और दो दिन में अधिवेशन होगा और अचानक में उन लोगों ने रोक लगाई बहुत बड़े पैमाने में हमारे आर्थिक सामाजिक हर तरीके का नुकसान किया गया नुकसान किया ये इसी तरह हम लोगों को बहुजन निवासियों को आने वाले समय में वो बहुत भयानक तरीके से उनको नुकसान जाल माल का नुकसान या उनका हर तरीके से नुकसान करके वो उनको गिराने वाले हैं बहुत बड़ा षड्यंत्र इस देश में चल रहा है मैं बहुजन मुक्ति पार्टी की ओर से इस अधिवेशन को पूरा पूरा समर्थन करता हूँ और आने वाले बाईस फ़रवरी को जैसे छब्बीस सौ हजार हम पिछले बार बाईस पे जैसे गए थे आर एस एस हेडक्वार्टर घेरने के लिए फिर एक बार उस तरीके का जलवा हम दिखाएंगे तुम भी देख लेना आंखों से और फिर आएंगे लाखों से हम पूरी तरह से थाना जिला से तैयारी कर रहे हैं मैं मेरे उल्लास नगर के बहुत सारे में हरे हुए लोगों से मेरी मीटिंग चलेंगी मैं बात किया हुआ है और ज्यादा से ज्यादा पैमाने में हम नागपुर के लिए किस तरीके से निकलेंगे उसकी मीटिंग लगेगी मैं इतना बोलता हूँ और रुकता हूँ जय भीम जय माज साथी साथ महाराष्ट्र के आघाटप छत्रपति शिवाजी महाराज छत्रपति शाहू महाराज छत्रपति संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन त्या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चा यांच्या वतीने जे आंदोलन होत आहे आणि आपलं दुर्भाग्य आहे की आपण आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चा आणि पिछडा वर्ग मोर्चाच्या वतीनं आज आमच्या फंडामेंटलचं व्हायोलेशन ओरिसा सरकारने केलं त्याचबरोबर ओरिसाच्या उच्च न्यायालयानेसुद्धा बामसेब आणि मुक्ती मोर्चा या बहुजनांच्या बुद्धिजी वर्गाचं हे संघटन त्यांचं बेचाळीसवं राष्ट्रीय अधिवेशन नाकारण्याचा मोठा गुन्हा ओरिसा राज्याच्या सरकारने केलेलं आहे आमच्या फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन केलं याबद्दल आम्ही साऱ्या देशभरामध्ये आमच्या एस सी एस टी ओ बी सी बांधवांना जागृत करून या देशामध्ये जे लोक आमच्या फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन करत आहेत त्या मोदी सरकार त्या भाजपाच्या सरकारचं आणि त्यांच्या आज लपणाऱ्या त्या आर एस एसच्या हेडक्वॉर्टरवर मोर्चा घेऊन जाण्यासाठी आम्ही ही दुसऱ्या चरणामध्ये हा आज एकत्र आलेलो आहोत जर या देशामधली लोकशाही आणि या देशातली संविधान जर धोक्यात आलं तर आम्ही आमच्या शरीरामध्ये रक्ताचा एक एक थेंब असेपर्यंत किंबहुना शेवटच्या रक्ताच्या एका थेंबापर्यंत आम्ही संविधान वाचवण्यासाठी आम्ही आमच्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आम्ही आमच्या बहुजनांच्या कल्याणासाठी बहुजनांच्या हक्क अधिकारासाठी आम्ही या देशामध्ये उग्र संघर्ष करू यामध्ये शासन आणि प्रशासन आम्हाला अडवू शकत नाही भारत भारतमुक्ती मोर्चाचं राष्ट्रीय अधिवेशनला विरोध करणं म्हणजे या देशातल्या संविधानाला विरोध करणं काय एवढं ओरिसा सरकार नालायक आहे का काय एवढं ओरिसा सरकारचं उच्च न्यायालय एवढं बुद्धू आहे का वेडं आहे का आमच्या फंडामेंटल राईटच्या संदर्भामध्ये निकाल देण्याच्या ऐवजी चार तारीख देतं म्हणजे ओरिसाच्या ब्राह्मणवादी न्यायपालिकेकडे आमच्या बहुजन बहुजन समाजाच्या बुद्धिजी वर्गाच्या राष्ट्रीय अद्वेशनला विरोध करण्यासाठी आम्ही अर्ज केला होता आम्हाला आमच्या व्यवहारमध्ये परवानगी मिळावी परंतु उच्च न्यायालयाला वे वे आमच्याकडे वेळ देण्यासाठी वेळ मिळाला नाही आम्ही या गोष्टीचा ओरिसा प्रशासनाचा आणि ओरिसा राज्याच्या उच्च न्यायालयाचा मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जोरदार निषेध व्यक्त करतो संविधान वाचवण्यासाठी आम्हाला हा संघर्ष करावा लागेल त्यासाठी आम्ही भारत मुक्ती मोर्चाच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकारी आणि अन्य बहुजनांच्या संघटनांसोबत घेऊन आम्ही आज इथे देशभराचं दिवसभराचं धरणे आंदोलन केलेलं आहे सरकारने के जागा झालं पाहिजे आणि आमच्या फंडामेंटल राईट्सचं व्हायोलेशन होणार नाही याची दखल राष्ट्रपतींनी आणि सरकार ने घी पाजे धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराज